आणि आम्हाला मी स्वतः कोकणातला असल्यामुळे गोव्याबद्दल एक विशेष आपुलकी आहे. कारण इथे मी अनेक परफॉर्मन्सेस बघितले आहेत. मी स्वतः काम केलेलं आहे या स्टेजवर. अनेक नाटकांचे प्रयोग मी या वास्तूत केलेले आहेत. आणि इथे कलेला जे प्राधान्य दिलं जातं, म्हणजे कलेवर पण इतकं प्रेम करतात लोक आता. तो उत्साह तोच आहे आणि फक्त कलाकारांमध्ये नाही, प्रेक्षकांमध्ये सुद्धा. ही आहे ना फार गोड बासुंदीसारखी भाषा आहे. ती जेव्हा कोणी बोलत असतं ना तेव्हा ऐकायला फार गोड वाटते. फटाके फोडणं ही काही आपली संस्कृती नाही आहे, आपली दिव्यांची संस्कृती आहे. नमस्कार, मी विनायक सामंत तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे गोमंतक टी व्हीच्या या आजच्या खास कार्यक्रमात. आज कला अकादमीचं इंडोर ऑडिटोरियमचं ओपनिंग झालं होतं. आम्ही इथे आलो होतो आणि योगायोगाने आम्हाला आज इथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेता आणि अभिनेत्री या दोन्ही भेटले आहेत. त्यांची वेगळी ओळख करून त्याची गरज नाही आहे. महाराष्ट्रातील हास्यजत्रा ही सगळ्यांनाच माहिती आहे. त्यातील जे सुप्रसिद्ध अभिनेता जे आहेत समीर चौगुले सर, ते आमच्यासोबत आहे आणि चेतना भट मॅडम त्या पण आमच्याकडे आहे. त्यांच्याकडे थोड्याशा गप्पा गोष्टी आम्ही करणार आहोत. एका कार्यक्रमाच्या निमित्ताने ते गोव्यात आले आहेत आणि आमची भेट झाली आहे. तर आम्ही आता गप्पा गोष्टी त्यांच्याशी करणार आहोत. तर रसिको हो असं म्हटल्यानंतर त्यांची आठवण होते, तर ते समीर चौगुले सर आमच्यासोबत आहे. त्यांच्याशी आम्ही थोडीशी गप्पा गोष्टी करणार आहोत. सर, सगळ्यात पहिले तुमचं स्वागत आहे आमच्या या खास कार्यक्रमात. तुम्ही खूप वेळा गोव्यात आला आहेत. गोव्यात तुम्ही परफॉर्मन्स पण केला आहे. गोव्याबद्दल काय सांगा? काय सांगणार गोव्याबद्दल? गोव्याची माणसं तिथल्या म्हणतात ना कोकणासारखी गोड आहेत. कोकणाच्या जवळ गोवा आहे आणि आम्हाला मी स्वतः कोकणातला असल्यामुळे गोव्याबद्दल एक विशेष आपुलकी आहे. आणि गोवा कला अकादमी ही वास्तू अशी आहे ना जी मला खूप प्रेरित करते, प्रेरणा देते. आज खरं तर इथे येण्याचं काही कारण नव्हतं. मला इथे काही बोलवलंसुद्धा नव्हतं. पण माझा मित्र सचिन सुरळीकर त्यांनी मला सांगितले की आज या गोवा अकादमीचं उद्घाटन आहे नव्याने. तर मला फक्त माझी बायको पण आली आहे, तिला एक फील द्यायचा होता की ही वास्तू किती सुंदर आहे. कारण इथे मी अनेक परफॉर्मन्सेस बघितले आहेत. मी स्वतः काम केलेलं आहे या स्टेजवर. अनेक नाटकांचे प्रयोग मी या वास्तूत केलेले आहेत. किंवा बाहेर कोकणी नाटकंसुद्धा बघितलेली आहेत. म्हणजे आमची रात्री नाटकं असायची. आम्ही सकाळी मुंबईहून यायचो आणि इथे डिसेंबर महिन्यात वगैरे नेहमी इथे बाहेर ना प्लॅटफॉर्म परफॉर्मन्सेस होतात. ते सुद्धा मी कोकणी नाटकं बघितलेली आहेत. तर मला ना खूप मेमरीज आहेत या अख्ख्या वास्तूत. तर मला समहाव या इथे वास्तू किंवा मागची ती खाडी आहे तिथे अनेक वेळेला आम्ही बसून लिखाणसुद्धा केलेलं आहे. तर ह्या सगळ्या आठवणी उचंबळून आल्या मनात माझ्या. आणि मी असं म्हटलं की थोडं बघून येऊया काय आहे. मला काही कोणालाही भेटायची इच्छा नव्हती किंवा तुम्ही भेटाल हे मला माहिती नव्हतं, म्हणून मी अक्षर कॅज्युअली आलेलो आहे इकडे. पण या वास्तूत मला का कोण जाणे, मला असं एक मानबिंदू वाटतो पणजीचा किंवा अख्ख्या गोव्याचा. म्हणतात ना एक हिरा असतो, एक गोव्याच्या प्रत्येक राज्याचा एक हिरा असतो, तसा हा गोव्याच्या राज्यातला हिरा वाटतो मला. ही वास्तू जी आहे गोवा कला अकादमी, खूप मोठा इतिहास आहे या वास्तूच्या मागे. अनेक दिग्गज कलाकार आणि ह्यांनी ही वास्तू अक्षरशः प्रेरित झालेली आहे आणि ती सगळी प्रेरणा आम्हाला मिळते असं मला वाटतं. तर त्यामुळे खूप आनंद झाला इथे येऊन आता. आणि सर्व रसिक प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आत्ता दिवाळीचा उल्लेख केला. मी तोच प्रश्न तुम्हाला विचारणार असतो की आत्ता दिवाळी येते, आमची 2 दिवसांनी दिवाळी आहे. तुमच्या लहानपणीतली दिवाळी, तुमच्या आठवणीतली दिवाळी, कारण आता शेड्यूल असतात, तुमचे प्रॅक्टिसेस असतात, शूटिंग असतं, यामुळे कधी कधी सणासुदीच्या दिवशी घरी जाता येत नाही किंवा त्यावेळी तुम्ही त्या दिवशी बाहेर असतात. तर ती लहानपणीची आठवण, लहानपणीची तुमची दिवाळी कशी होती की तुम्ही कशी साजरी करत होता? ते खूप छान होती. त्यावेळेला सणांचं स्वरूप हे सणांपुरतं मर्यादित होतं. आता खूप ठिकाणी गोंगाट झालेला आहे आणि प्रदूषणाचा कोणीही विचार करत नाही आहेत असं झालेलं आहे. कारण सध्या यावर्षी ते एवढी धोक्याची पातळी गाठलेली आहे मुंबईच्या. मी मुंबईत राहतो. दिल्ली मुंबई या हवेने धोक्याची पातळी गाठलेली आहे. आणि मला असं वाटतं की फटाके फोडणं ही काही आपली संस्कृती नाही आहे, आपली दिव्यांची संस्कृती आहे. आबालवृद्धांना त्रास होईल असं आपण नको करूया. आणि लहानपणीची दिवाळी ही खूप आनंददायी होती. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आनंद शोधत होतो, ज्या गोष्टी पैशात सुद्धा मोजता येणार असा तो आनंद होता. सगळ्या कलाकारांनी सगळ्या कुटुंबाबरोबर एकत्र येण्याचा हा काळ आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी आत्ता आमच्या हास्यजत्रेत सध्या शूटिंग नाही आहे, ह्यासाठी आमच्या चॅनलचे आभार मानतो की आमच्या कुटुंबाबरोबर राहण्यासाठी आम्हाला हे वेळ दिली. तुमचा मी एक इंटरव्ह्यू बघितला ज्यात तुम्ही एक नमूद केलं होतं की तुमच्या जेव्हा मागच्या वेळी 1 महिन्याची सुट्टी तुम्ही घेतली होती तेव्हा तुम्ही तिकडे जाऊन सुट्टीमध्ये सुद्धा आत्मप्रेक्षण म्हणजे तुमचे काय व्हिडिओज आधीचे असतील ते बघितले, त्याच्यावर तुम्ही विचार केला किंवा मंथन केलं. तर
कसं असतं, रसिकांना माहिती नसतं की सुट्टी म्हणजे त्यांच्या कलाकारांची सुट्टी असं असते. तर ह्या अशा सुट्टीमध्ये सुद्धा तुम्ही काम करत असता, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल थोडंसं? हे मला असं वाटतं की प्रत्येक कलाकारांनी परीक्षण केलं पाहिजे. कलाकार जर त्याच्या धुंदीत राहिला यशाच्या, तर तो खाली लगेच येऊ शकतो. असे आम्हाला एवढी वर्ष इंडस्ट्रीत काम केल्यानंतर मला अनुभव आहे त्याचा. त्यामुळे तुम्ही कितीही मोठे कलाकार झालात तरी आत्मपरीक्षण करणं, स्वतःचं काही चुकतंय हे सातत्याने बघत राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि आमचा विनोद हा असा प्रांत आहे की तो खूप कठीण आहे, तो खूप चॅलेंजिंग आहे. दरवेळेला तुम्हाला नवीन काहीतरी क्रिएट करावं लागतं, असा तो प्रांत आहे. तर त्यावेळेला सातत्याने अपग्रेड स्वतःला ठेवणं, यासाठी आत्मपरीक्षण करण्याची खूप गरज असते. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या लेवलला, चेतना तिच्या लेवलला स्वतःचे एपिसोड्स बघून माझं हे इथे मी चांगलं केलं असतं, मी माझे एपिसोड्स बघून इथे चांगलं केलं असतं, असं नेहमीच निरीक्षण करत असतो. केलंच पाहिजे प्रत्येकाने. चेतना मॅडम, मला तुम्हाला विचारायचं आहे की गोव्यात तुम्ही आलात, या पहिल्यांदा आला असणार, फिरायला आला, फिरण्याच्या निमित्ताने आला असणार, नाटकाच्या निमित्ताने असणार, तुम्हाला गोव्यातलं काय आवडतं? गोव्यातला एक जो उत्साह आहे ना, तो मला खूप आवडतो. आणि इथे कलेला जे प्राधान्य दिलं जातं, म्हणजे कलेवर पण इतकं प्रेम करतात लोक. आता कला अकॅडमीमध्ये येऊन हे कळतंच आहे. सो इथे मीही प्रयोग केलेत काही नाटकांचे, तर तो उत्साह तोच आहे. आणि फक्त कलाकारांमध्ये नाही, प्रेक्षकांमध्ये सुद्धा तो मला खूप आवडतो. आत्ता दिवाळीचा उल्लेख इथे झाला आमच्यामध्ये, आणि त्यांनी आपल्या आठवणी लहानपणीच्या सांगितल्या. मी तुम्हाला आठवणी तर विचारणारच आहे, पण ज्या दिवशी कदाचित शूटिंगच्या निमित्ताने किंवा अजून कशा निमित्ताने तुम्ही सणाच्या दिवशी बाहेर असतात, त्या दिवशी तो सण तुम्ही कसा साजरा करता? सण आता शूटिंगच्या निमित्ताने जर मुंबईतच कुठे असू तर घरी ऑब्व्हियसली थोडंसं काहीतरी सकाळी सेलिब्रेशन होतं, काहीतरी करून आपण बाहेर जाऊ शकतो. पण बाहेरच असू तर आत्ता आम्ही तो काय म्हणतात त्याला, ती संधी साधली आहे. वहिनी पण आली आहे आणि माझे मिस्टर मंदार झोळकर ते पण आमच्यावर आले. सो एक वेळ पण घालवता येतो आणि आता इव्हेंटसाठी आलो, सो काम पण होतं आणि एकमेकांना वेळ पण देता येतो. तुमची महाराष्ट्राची हास्यजत्रा हा संपूर्ण एक परिवार आहे, त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या मजा मस्ती चालू असतं. असे काही सण असेल, त्या दिवशी शूटिंग असेल, तर सेटवर काय गमती जमती केल्या जातात? सेम आता एक आमचं कुटुंबच झालेलं आहे. हास्यजत्रा म्हणजे आमचं म्हणजे दुसरं घर आहे ते. तर तिकडे पण आम्ही आत्ता सुट्टी लागण्याच्या आधी परवा आम्ही शूट करून आलो, तर तिकडे पण एक मोठी रांगोळी काढली, कंदील लावले होते सगळीकडे सेटवर. सो आम्ही जे घरी एन्जॉय करतो ते घरच आहे. सो तिकडे सगळं सेलिब्रेशन होतं. आम्ही फराळ मागच्या वर्षी, आता ह्या वर्षी दिवाळीत शूट नाही आहे म्हणून, नाही तर मागच्या वर्षी सरांनीच सांगितलं होतं सगळ्यांनी फराळ इथे आणा, इकडे मोठ्या ताटात आपण फराळ ठेवू आणि एकत्र. आम्ही सगळ्यांनी घरी जे जे काही केले ते सगळं सेटवर नेलं होतं आणि एकत्र फराळ केला होता. लहानपणीतली दिवाळी मिस करता? हो, खूप मिस करते. म्हणजे काही गोष्टी चुकीच्या पण होत्या, जे लहानपणी फटाके फोडण्याचा उत्साह होता ते नंतर थोडं मोठं झाल्यावर कळलं की नाही, आपण हे प्रदूषण नाही केलं पाहिजे, ते कमी झालं. पण रांगोळी, बिल्डिंगमधली खाली मोठी रांगोळी, फ्लोअरवरची मोठी रांगोळी, असं सगळं ते आत्ता पण आहे. सो ते मिस नाही करत. पण किल्ले मी मिस करते. आता किल्ले कोणी एवढं बांधत नाही, तेव्हा खूप उत्साह होता. दगड माती सगळं गोळा करायचं, किल्ले, मग त्याच्यावर ते मावळे ठेवायचे, धान्य पेरायचं, मग धान्य उगवतं, ते खूप मजा होती. ते आता कुठेतरी मिस झालं, फक्त किल्ल्याचं. बाकी दिवाळी सेम. समीर सर, मला तुम्हाला विचारायचं की तुम्ही गोव्यात वास्तव्य केलं, तुम्ही गोव्यात लिखाण केलं, तुम्ही जसं तुम्ही सांगितलं की कलाकारांच्या मागे बसून जा, तुम्ही खूप काही लिखाण केलेलं आहे. गोव्याशी तुमचं नातं वेगळं आहे. भविष्यात जर गोव्यातल्या कोकणी भाषेत जर तुम्हाला ऑफर आली पिक्चरमध्ये, तर तुम्ही नाकारायचा प्रश्नच येत नाही आहे. कोकणी भाषा उलट नवीन भाषा आहे, पण मला ती खूप कठीण पडेल, कारण कोकणी भाषा मला येत नाही. पण तर जसा मनासारखा रोल मिळाला मला आवडेल असा, तर मी नक्की करायला आवडेल. का नाही करायला आवडणार? नाही, पण मी याच्या दादाबद्दल सांगेन की तो नक्की करेल. आत्ता म्हणाला की कठीण पडेल, पण त्याच्यासाठी कठीण काहीच नाही. आमचा आदर्श आहे तो. आणि तो खूप चॅलेंज घेऊन आत्ताही काम करतो. म्हणजे माहिती आहे आम्हाला की दादा हे करणार, हे चोपणार, पण त्याला ते खूप टेन्शन असतं, नाही मला हे करायचंय, मला हे करायचंय. सो ते तो नक्की करेल आणि कमाल करेल. मला एकच शेवटचा तुमचा प्रश्न विचारायचा आहे, जास्त वेळ नाही घेणार मी. जसं आपण बघतोय की मराठी इंडस्ट्री आहे, हिंदी इंडस्ट्री आहे, भोजपुरी इंडस्ट्री आहे, खालची तमिळ इंडस्ट्री आहे, तसं कुठेतरी गोवन इंडस्ट्रीला उभारी मिळायला पाहिजे, किंवा गोवन इंडस्ट्रीतले जर पिक्चर्स वरती यायला पाहिजे. आता की हल्ली की येत आहेत, पण यासाठी काय तुम्ही सजेशन्स द्याल, काय अजून व्हायला हवं? नाही, गोवन चित्रपट इंडस्ट्रीशीनं आम्ही व्हेरी फ्रँकली तेवढे कनेक्टेड नाही आहोत, कारण आम्ही गोवन चित्रपट आजपर्यंत नाही केले आहेत. गोवन नाटकं मी बघितलेली आहेत, त्यामुळे त्या बाबतीतनं
मुळात ही इथली भाषा आहे, लोकल भाषा आहे आणि त्याला प्राधान्य हे मिळायलाच हवं. जसं आपल्या महाराष्ट्रात मराठीला प्राधान्य मिळायला हवं तसं गोव्यात आणि गोवा ही आहे ना फार गोड बासुंदीसारखी भाषा आहे. ती जेव्हा कोणी बोलत असतं ना तेव्हा ऐकायला फार गोड वाटते. तर आणि ना ती कळते. म्हणजे मला बोलता जरी नाही आलं ना तरी सुद्धा 2 जर गोवान माणसं बोलत असतील ना तर असं वाटतं नाही ते बोलत राहावे त्यांनी. कारण त्यातनं आय डोंट नो समहाव ना त्यात प्रचंड गोडवा आहे. ते एकमेकांशी बोलताना कधी भांडत जरी असले ना तरी ते छान बोलतात असा एक फील येतो. तर त्या भाषेबद्दल ना कारण असं म्हणजे फार असं आपुलकी वाटते त्या भाषेत बोलत असतं. आणि मी जे प्लॅटफॉर्म परफॉर्मन्सेस या वास्तूत बघितलेत काही वर्षांपूर्वी तिथे कळलेलं आहे की विनोदाचा वेगळाच प्रकार इथे केला जातो जो अमेझिंग आहे. म्हणजे मी म्हणतात ना जी अस्सल मातीतले गोवन कलाकार मी इथे बघितलेले आहेत यात वास्तूत प्लॅटफॉर्म परफॉर्मन्स असं जे अशी जी जागा दिसते ना तिथे 4-5 जण होऊन सेट बांधून तिथे नाटकाने बाकी लोक बघतायत असे परफॉर्मन्स मी या वास्तूत बघितलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या चित्रपटांना प्राधान्य मिळायलाच हवं. आणि हक्काचे चित्रपट जसे आमच्या महाराष्ट्रात आहे की काही शोज हे मराठी भाषेसाठी राखून ठेवलेच गेले पाहिजे. तसेच मला असं वाटतं की गोवन चित्रपटांसाठी इथल्या संपूर्ण चित्रपटगृहात शोज हे राखीव झालेच पाहिजेत. तरच लोक जातील. चांगले चित्रपट करायची जबाबदारी आमची आहे पण एक बाकीचे जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते केलं गेलंच पाहिजे या चित्रपटांसाठी. इफ्फी गोव्यात होते 18 वर्ष गेली इफ्फी होती. ह्या 19वा वर्ष आहे आणि आता लगेच 20 नोव्हेंबरला इफ्फी आहे. इफ्फीच्या निमित्ताने तुम्ही आला असाल ह्या वर्षी पण इफ्फीच्या निमित्ताने तुम्ही याल? नाही मला आलेलो नाही आहे. खूप काय होतं हा सीझन असतो ना तो आमच्याकडे सुद्धा खूप कामाचा सीझन आहे तिकडे. कारण इव्हेंट्स खूप असतात. दिवाळी पहाट आणि या सगळ्या कार्यक्रमात नेहमी नोव्हेंबर डिसेंबरला इफ्फी असते. यावर्षी पण मला यायची खूप इच्छा होती इफ्फीला पण समहाऊ काही कारणास्तव आलेलो नाही. पण नेक्स्ट टाईम मी सांगितलं माझ्या मित्राला सचिन सुरळीकरला की नेक्स्ट टाईम मला यायची इच्छा आहे. फक्त चित्रपट बघायचे आहेत कारण हे खूप मानाची रिस्पेक्टची गोष्ट आहे. आणि त्यामुळे आणि गोव्यात येऊन इफ्फीसारखा महोत्सव बघणं एक म्हणजे आमच्यासाठी सुद्धा खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यातून खूप खूप धन्यवाद तुमचे चेतना मॅडम आणि समीर सर. तुमचे खूप वेळातला वेळ काढून तुम्ही आम्हाला थोडासा वेळ दिला. योगायोगाने ही झालेली भेट आमच्यासाठी पण पर्वणी ठरली दिवाळीची. तुमचे खूप खूप धन्यवाद. तर हे होते अभिनेता समीर चौगुले आणि चेतना भट मॅडम. एका कार्यक्रमाच्या निमित्ताने ते गोव्यात आले होते आणि योगायोगाने आमची भेट झाली. तर अशा प्रकारचे काही खास कार्यक्रम आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत राहू. तुम्ही पाहत राहा गोमंतक टीव्ही. मी विनायक सामंत, आमचा कॅमेरा पर्सन हर्षद नळेकर सोबत. धन्यवाद.